गोकुळ सोबत गोकुल। आम्ही येणार म्हणून तर दावा काय करायचा, आम्ही तर आहोत आणि राहणार, आम्ही आहोत आणि राहणार। जसं केंद्रात तिसऱ्यांदा आले आणि पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडत नाही। कोकणातून मी शिवसेना संपवली, 5 जिल्ह्यात शिवसेना गेली कुठेच नाही। म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पायच बाजूला गेलाय। मी ही भाषा बोलू नाही, सगळे आडवे झाले। कोणी आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साफ केला, इथे कोणाला आम्ही पाय बोट शिरू देणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।